पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर। नमस्कार, धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत। मी राजेंद्र निकुंभ आपल्यासाठी घेऊन आलोय 24 तासातील ताज्या घडामोडी। प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक, नीतीराज इंजिनियर्स, श्रीराम अप्लायन्सेस, पॅनासॉनिक प्रीमियम पार्टनर, अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर, पी एन गाडगिळ अँड सन्स, पेपर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, इंडोवूड फर्निचर, एमआयडीसी अवधान धुळे। विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा एक दिवस शिल्लक असताना गुरुवारी 5 मतदारसंघात 15 इच्छुकांचे अर्ज दाखल, प्रबळांकडून शक्ती प्रदर्शन। मतदान प्रक्रिया निर्विघ्न आणि निरपेक्षपणे पार पाडण्याबाबत कार्यशाळेत निवडणूक निर्णय अधिकारी भीमराज दराडे यांचं मार्गदर्शन। नवरात्रोत्सवाला निम्म्यावर, सार्वजनिक मंडळाच्या गरबा राज दांडियाचे रंग होत आहे गडद, अग्रसेन पुतळा, डोंगरे महाराज नगर परिसरात प्रेक्षकांची गर्दी। सुरत नागपूर महामार्गावर अजंग शिवारात रिक्षाला बहुचाकी ट्रकची धडक, रिक्षाने पेट घेतला, प्रवासी महिलेच्या शरीराचा झाला कोळसा। आणि जिल्हा क्रीडा संकुलात धुळे विभागाच्या आंतर महाविद्यालयीन बॅडमिंटन स्पर्धेला सुरुवात, कौशल्य विकसित करून दर्जेदार खेळ प्रदर्शित करण्याचे आवाहन। आणि आता सविस्तर वृत्त। विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास एक दिवस शिल्लक असताना गुरुवारी धुळे जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघात 15 इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले। शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात भाजपातर्फे जयकुमार रावल, तसेच धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात ज्ञानज्योती भदाणे यांनी शक्तीप्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केले। शिरपूर विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी भाजपाची उमेदवारी मिळेल या अपेक्षेने उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत। पक्षाने उमेदवारी नाकारली तर कदाचित डॉक्टर ठाकूर बंडखोरी करण्याचा प्रयत्नात आहेत, त्यामुळे त्यांनी अपक्ष अर्ज देखील दाखल केला आहे। धुळे शहर मतदारसंघातून कार्यकर्त्यांना राजवर्धन कदमबांडे यांनी नकार दिला, परंतु काही समर्थकांनी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे। विधानसभा निवडणुकीसाठी धुळे जिल्ह्यात 5 मतदारसंघ आहेत। उमेदवारी अर्ज दाखल करायला आता केवळ एक दिवस शिल्लक आहे। या पार्श्वभूमीवर गुरुवारी जवळपास बहुसंख्य मतदारसंघांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले। प्रबळ उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केले, त्यात शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातून अर्ज दाखल करणारे जयकुमार रावल आणि धुळे ग्रामीण मतदारसंघातून भाजपातर्फे ज्ञानज्योती भदाणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले। शिंदखेडा इथे उमेदवारी अर्ज दाखल करताना जयकुमार रावल यांच्यासोबत खासदार डॉ सुभाष भामरे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख हेमंत साळुंखे आणि भारतीय जनता पक्षाचे शिंदखेडा तालुका आणि जिल्ह्यातील प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते। सजवलेल्या वाहनात उभं राहून जयकुमार रावल यांची शक्ती प्रदर्शन यात्रा तहसील कार्यालयाकडे निघाली। यावेळी निरनिळ्या वाहनांवर तसेच बैलगाड्यांवर भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचे पदाधिकारी स्वार झाले होते। यावेळी मंत्री रावल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की परिस्थिती बदलली आहे, आता खान्देश हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला असेल, खान्देशातील सर्व जागा भाजपा शिवसेना महायुती जिंकेल, प्रत्येक उमेदवार किमान 50,000 मताधिक्याने विजयी होणार, राज्यात एकूण 100 उमेदवार हे 1,00,000 जास्त मताधिक्याने विजयी होतील, इतकी चांगली परिस्थिती आहे, असा दावाही जयकुमार रावल यांनी केला। शिंदखेडा मतदारसंघात आज अखेर जयकुमार रावल यांचाच उमेदवारी अर्ज दाखल झाला। आताच नामनिर्देशन पत्र मी भरलंय आणि माझं भाग्य आहे की 8 शिंदखेडा मतदारसंघामध्ये पहिलं नामांकन माझं भरलं गेलं। मला खात्री आणि विश्वास आहे की इस बार 220 बार हा जो आमचा नारा आहे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री बनणार आणि महायुतीचं सरकार येणार, पण यापुढे धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा आणि खान्देशामध्ये खान्देश हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून सबंध भारतामध्ये ओळखला जाईल, 100% भाजपा हा आमचा लक्ष्य आहे। धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून भाजपाच्या उमेदवार
ज्ञानज्योती भदाणे यांनी शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केला. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या संपर्क कार्यालयापासून श्रीमती भदाणे यांच्या शक्ती प्रदर्शन रॅलीला सुरुवात झाली. पारोळा रोडने ही रॅली जेल रोडवर पोहोचली. खासदार भामरे, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल, बाजार समितीचे सभापती सुभाष देवरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मनोहर भदाणे, युवा मोर्चाचे राम भदाणे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जेल रोडवर उपस्थित जनसमुदायाला डॉ भामरे यांनी संबोधित केले. यावेळी डॉ भामरे म्हणाले की काँग्रेसच्या नेत्यांनी आणि सरकारने तीन पिढ्या दुष्काळात ठेवलं. भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यानंतर सिंचनाची कामं मोठ्या प्रमाणात झाली. आता धुळे तालुका दुष्काळमुक्त होणार आहे. जीवनात बदल घडवायचा असेल तर या निवडणुकीत भाजपाला मतदान करून ज्ञानज्योती भदाणे यांना विजयी करा, असं आवाहन खासदार डॉ भामरे यांनी केलं. एकदा जर किती पक्षाने कोणी उमेदवार ठरवला तर सगळे एकत्र येतात आणि म्हणून जे इच्छुक इथे सगळे जण बसलेले आहेत, मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतो की जर कधी नेते असावे ते यांच्यासारखे आणि कार्यकर्ते असावे ते यांच्यासारखे, आणि म्हणून डोळ्यात तेल घालून येत्या 15 दिवस सातत्याने प्रयत्न करा आणि माझ्यापेक्षा जास्त मतांनी निवडून द्या. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात ज्ञानज्योती भदाणे यांच्याशिवाय त्यांचे पती आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मनोहर भदाणे यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला. तसेच राजदीप आगळे यांनी वंचित आघाडीचा उल्लेख करीत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राजाराम पवार यांनी महाराष्ट्र क्रांती सेनेतर्फे आणि अपक्ष असे 2 अर्ज दाखल केले आहेत. धुळे शहर विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे प्राची कुलकर्णी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. याशिवाय माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, डॉ माधुरी बोरसे आणि मयूर अहिरराव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. माजी आमदार कदमबांडे हे राष्ट्रवादी पक्षाचे आहेत तर माधुरी बोरसे आणि मयूर अहिरराव यांनी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारीची अपेक्षा केली होती. उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांनी बंडाच्या मानसिकतेतून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. धुळे शहराची परिस्थिती बदललेली नसल्यामुळे आणि मतदारांना एक चांगला पर्याय देण्यासाठी मी माझी उमेदवारी आज इथे घोषित करते आहे. मी सर्व धुळेकरांना विनंती करते की त्यांनी मला आशीर्वाद द्यावा. माजी आमदार कदमबांडे यांचा उमेदवारी अर्ज त्यांच्या काही जवळच्या मित्रांनी दाखल केल्याचं समजतं, पण त्याचवेळी पांझरा किनारच्या व्यंकटेश लॉनवर कार्यकर्त्यांनी कदमबांडे यांना विधानसभा निवडणूक लढवावीच अशी गळ घातली. या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. तेव्हा 4 ऑक्टोबरला दुपारी 11 वाजेपर्यंत विचारांती निर्णय घेतो, असं आश्वासन कदमबांडे यांनी दिलं. या निवडणुकीमध्ये परत एक पराभूत पायाचा किंवा परत एकदा निवडून यायचं, सामाजिक चळवळ उभी करायला, लोकांचे सुख दुःख, लोकांचे आसू पुसायला काही कुठल्या पदाची गरज नाही. हे मी 10 वर्षापासून दाखवून दिलं. विकास कामासाठी कुठल्या सत्तेची गरज नाही हे दाखवून दिले. धुळे जिल्ह्यात साक्री विधानसभा मतदारसंघात गुरुवारी 2 इच्छुकांनी अर्ज दाखल केले. त्यात भाजपाकडून उमेदवारी मिळेल या अपेक्षेनं अनिल सुखराम बागुल यांनी तर राजकुमार पंडित यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. यापूर्वीच भाजपाची उमेदवारी मिळेल या अपेक्षेने मंजुळा गावित आणि त्यांचे पती तुळशीराम गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मात्र भाजपाने गावित यांना नाकारत मोहन सूर्यवंशी यांना उमेदवारी जाहीर केली. तेव्हा मंजुळा गावित आणि तुळशीराम गावित बंडखोरी करतात की नाही याकडे आता साऱ्यांचं लक्ष लागलं आहे. शिरपूर विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाकडून उमेदवार जाहीर झाले नाहीत, परंतु काँग्रेसचे मावळते आमदार काशीराम पावरा यांनी भाजपात प्रवेश केला आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. असं असलं तरी भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळेल या अपेक्षेनं डॉ जितेंद्र ठाकूर यांनी भाजपाच्या वतीनं आणि अपक्ष असे 2 अर्ज दाखल केले आहेत. त्याचवेळी त्यांची पत्नी आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या शीतल ठाकूर यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याशिवाय भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं विकास सौनाणे आणि साहेबराव ठाकरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा गुरुवारी अखेरचा दिवस आहे, त्यामुळे प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांसह अनेक हौशी उमेदवारांची अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी होईल. निवडणूक प्रक्रियेतील तांत्रिक बाबी कर्मचाऱ्यांनी समजून घ्याव्या, मतदान प्रक्रिया निर्विघ्न आणि निपक्षपातीपणे पार पाडावी, अशी सूचना धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी भीमराज धराडे यांनी केली. मतदारसंघात नेमणूक करण्यात आलेल्या मतदान केंद्राध्यक्ष आणि इतर कर्मचाऱ्यांसाठी
शाहू महाराज नाट्य मंदिरात बुधवारी कार्यशाळा झाली. ह्या कार्यशाळेत कर्मचाऱ्यांना मतदान प्रक्रियेविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. इच्छुक उमेदवारांकडून उमेदवारी अर्ज दाखल होत असताना कार्यकर्ते प्रचाराचं नियोजन करत आहेत. त्याचवेळी जिल्हा प्रशासन निवडणूक प्रक्रिया कशी राबवावी याबाबत पूर्वतयारी करीत आहे. निवडणूक प्रक्रियेसाठी शासकीय कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. मतदान यंत्र आणि त्यासोबत असलेले व्हीव्हीपॅट यंत्रणा वापरून विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण वर्गाचं नियोजन केलंय. धुळे ग्रामीण मतदारसंघातील मतदान प्रक्रिया राबवणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण वर्ग घेण्यात आला. त्यावेळी व्यासपीठावर तहसीलदार किशोर कदम, नायब तहसीलदार एम एन ठोसर, योगेश जिरे, भाऊसाहेब ठाकरे उपस्थित होते. सर्वप्रथम नेमणूक करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांच्या हजेरीची नोंद घेण्यात आली. बहुसंख्य कर्मचारी प्रशिक्षण वर्गाला गैरहजर असल्याचं अधोरेखित झालं. या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी भीमराज दराडे म्हणाले की गैरहजर असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर सक्त कारवाई केली जाणार आहे. मतदान हे मतदान यंत्रावर घेतलं जाणार आहे. मतदारांचा संभ्रम दूर करण्यासाठी मतदान यंत्र व्हीव्हीपॅट मशीनला संलग्न असेल. मतदान केल्यानंतर प्रत्येक मतदाराला व्हीव्हीपॅट मशीनवर आपण कुठल्या चिन्हावर मतदान केलं हे दिसेल. मतदान प्रक्रिया निर्विघ्न आणि निपक्षपातीपणे पार पाडावी असं आवाहन भीमराज दराडे यांनी केलं. आता मतदान यंत्राची जोडणी कशी करायची हे मी आपल्याला सांगितलेलं आहे. बॅलेट यंत्राचे केवळ व्हीव्हीपॅटला, व्हीव्हीपॅटचे केवळ सीयूला, म्हणजे व्हीव्हीसी अशी आपण त्या ठिकाणी जोडणी करायची आहे. कमीत कमी 50 मतं त्या ठिकाणी 50च ठेवायचे आपले. आणि मॉक पोल झाल्यावरती मॉक पोल सर्टिफिकेट तयार करायचं. जे उद्या सेक्टर ऑफिसर आहेत त्यांना मी विनंती करून सूचना देईन की जेव्हा आपण सकाळी जाल तेव्हा पहिल्या राऊंडमध्ये एक मॉक पोल सर्टिफिकेट जे आहे त्याची एक कॉपी आपल्याकडे घेऊन टाकायची. आम्ही नेहमी सांगतो की मॉक पोल सर्टिफिकेट दोन कॉपीमध्ये बनवायचं आहे. एक आपण आपल्याकडे ठेवायचं आहे आणि संध्याकाळी सामान जमा करताना जमा करायचं आहे, आणि दुसरं सर्टिफिकेट सेक्टर ऑफिसरने घ्यायचं आहे. काय होतं, एकदा सेक्टर ऑफिसर सर्टिफिकेट घेतलं की त्या मतदान केंद्रावरती सर्व गोष्टी झालंय याची खात्री आपल्याला पडते. घेऊया क्षणभर विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त धुळे टीव्ही. धुळे जिल्ह्याचे सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स. इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या व्यवहारात विश्वासार्ह खरेदी कोमल इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. सॅमसंग कंपनीचे दर्जेदार उत्पादने पहा कोमल इलेक्ट्रॉनिक्सच्या अद्ययावत दालनात. एलईडी टीव्ही, एलईडी 3D टीव्ही, सिंगल डोअर, डबल डोअर, 3-door फ्रीज, साइड बाय साइड फ्रीज, स्मार्ट एलईडी टीव्ही, अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले स्मार्ट मायक्रो ओव्हन, 3D टेक्नॉलॉजी असलेले वॉशिंग मशीन, डिजिटल इन्व्हर्टर असलेले भारतातील पहिले सॅमसंग फ्रीज, जगातील फर्स्ट न्यू स्मार्ट कन्व्हर्टेबल फ्रीजर टेक्नॉलॉजीचे फ्रीज, स्पेशली इंडियन कस्टमर्सची गरज लक्षात घेता पाहिजे तेव्हा आपण फ्रीजरला फ्रीज सेक्शनमध्ये कन्व्हर्ट करू शकतो. याशिवाय सॅमसुई, ओनिडा, LG, सोनी, कॅल्विनेटर कंपन्यांची सर्वच उत्पादने 0% व्याजदरावर बजाज फायनान्सची सुविधा उपलब्ध. खात्रीची खरेदी करताना सूट मिळवण्यासाठी एकमात्र ठिकाण कोमल इलेक्ट्रॉनिक्स, 54 प्रबोधनकार ठाकरे संकुल, झाशीराणी पुतळ्या शेजारी, धुळे. दूरध्वनी 241-0011. मॅडम 1 मिनिट. फिनिक्स जिथे ऍक्युरसी तिथे. फिनिक्स करन्सी काउंटिंग मशीन, बस यही है जो सही. हे किलो द्या. 1 kg. फिनिक्स जिथे शंकेला वाव नाही तिथे. फिनिक्स वेइंग स्केल्स, बस यही है जो सही है. नितिराज इंजिनियर्स लिमिटेड, 1406/2 परोळा रोड, बाफना बिल्डिंग शेजारी, धुळे. फोन क्रमांक 0252-62-240-623. नंदुरबार ऑफिस, मोबाईल क्रमांक 93255-74-741. जगप्रसिद्ध पॅनासॉनिक कंपनीचे आउटलेट थेट धुळ्यात, अर्थात श्रीराम अप्लायन्सेस प्रीमियम पार्टनर. पॅनासॉनिकची दर्जेदार उत्पादने वाजवी किमतीत खरेदी करा. दर्जेदार LED टीव्ही जो HD पेक्षाही अधिक सुस्पष्ट, DVD प्लेअर, होम थिएटर खरेदी करा साऊंड बार सह, सेमी ऑटोमॅटिक, फुल्ली ऑटोमॅटिक, टॉप फ्रंट लोड वॉशिंग मशीन. फ्रंट लोड वॉशिंग मशीनच्या मोटरची 10 वर्षांसाठी वॉरंटी देखील.
आकर्षक फ्रीज, सिंगल डोर, डबल डोर, डीप फ्रीजर सोयीसाठी खालील बाजूस, मायक्रोवेव्ह ओव्हन गुणवत्तापूर्ण खाद्यपदार्थांसाठी, ब्युटी केअर प्रॉडक्ट्समध्ये हेअर ड्रायर, स्ट्रेटनर, मेन्स शेवर, व्यावसायिक फोटो आणि व्हिडिओ कॅमेरा अविस्मरणीय किमतीत, दर्जेदार प्रोजेक्टर घेऊन मनोरंजनाचा खरा आनंद घ्या. पॅनासॉनिकचा एसी इन्व्हर्टर टेक्नॉलॉजीसह हव्या त्या क्षमतेत. याशिवाय पॅनासॉनिकचे सर्वोत्कृष्ट कॉर्डलेस फोन्स, वैशिष्ट्यपूर्ण इस्त्री, शुद्ध पाण्यासाठी प्युरिफायर, कोपऱ्यातील धूळ घराबाहेर घालवणारे व्हॅक्युम क्लीनर, टोस्टर, सँडविच मेकर, राईस कुकर, कॉफी मेकर, संगीत प्रेमींसाठी हेडफोन्स, दर्जेदार पण माफक किमतीचे हवे तसे मोबाईल हँडसेट्स. बजेट नाही, चिंता नको, बजाज फायनान्स उपलब्ध. चला लगेच निघा खरेदीला पॅनासॉनिक कंपनीच्या एक्सक्लुझिव्ह शोरूममध्ये, 196 ब्रह्मचैतन्य हाइट्स, अग्रसेन चौकाजवळ, 80 फुटी रोड, धुळे. अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर. सर्वोत्तम आणि आरोग्यदायी दुधासाठी श्री नमो मिल्क सेंटर. नैसर्गिक वातावरणातील फार्म हाऊस मधील दुधाळ जनावरे. फार्म हाऊस वर दुधाळ जनावरांची विशेष काळजी घेतली जाते. जनावरांना सेंद्रिय शेतीत उत्पादित चारा आणि ढेप दिले जाते. दूध मिळवल्यानंतर लगेचच कॅन सीलबंद केला जातो. दुधात पाणी भेसळ होतच नाही. दुधाच्या शुद्धतेची हमी देते भाकरी समान येणारी साय. नैसर्गिक आणि शुद्ध दुधावर तयार होतात अनेक मल्ल. घरपोच दूध 1/2 आणि 1 लिटर या प्रमाणात मिळेल. तसेच आमच्याकडे मलई बर्फी, केशर बर्फी, पिस्ता बर्फी, अंजीर बर्फी, रसगुल्ले, बासुंदी, रसमलाई तसेच सर्व प्रकारची बंगाली मिठाई मिळेल. आमचा पत्ता: प्रोप्रायटर सतीश महादेव अंपळकर, गजेंद्र महादेव अंपळकर, श्री नमो मिल्क सेंटर, सुरतवाला बिल्डिंगजवळ राष्ट्रवादी काँग्रेस भवन शेजारी, धुळे. मोबाईल 78-875-84-977, 98-347-93-223. क्षणभर विश्रांतीनंतर धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. देवी कुमारिका अवस्थेत असताना भरभरून आशीर्वाद देते अशी धारणा असल्याने ललिता पंचमी अर्थात नवरात्रोत्सवाच्या 5व्या दिवशी एकविरा देवी मंदिरात कुमारिका पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात 101 कुमारिकांचे महिलांनी पूजन करून आशीर्वाद घेतले. नवरात्रोत्सवाच्या काळात देवीची आराधना आणि पूजन केलं जातं. देवी महात्म्याचं वर्णन करताना देवी कुमारिका अवस्थेत असताना भरभरून आशीर्वाद देते अशी नोंद आहे. त्यामुळे नवरात्रोत्सवाच्या काळात ललिता पंचमी अर्थात नवरात्रोत्सवाच्या 5व्या दिवशी देवी स्वरूपात असलेल्या कुमारिकांचं पूजन केलं जातं. एकविरा देवी मंदिरात मारवाडी महिला मंडळातर्फे 101 कुमारिकांचं पूजन करण्यात आलं. यावेळी कुमारिकांना भेटवस्तू देखील देण्यात आल्या. यासंदर्भात मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी सांगितलं की ललिता पंचमीला कुमारिकांचं पूजन केलं तर देवी आर्थिक समृद्धीसाठी भरभरून आशीर्वाद देते अशी धारणा आहे. त्यामुळे दरवर्षी ललिता पंचमीला एकविरा देवी मंदिरात 101 कुमारिकांचं पूजन केलं जातं. एकविरा देवी मंदिरामध्ये 101 कुमारिकांचं पूजन या ठिकाणी पूजन करण्याचा मागचा हेतू असा आहे की आज 5वी माळ निमित्ताने देवी आई ही बाल्यावस्थात राहते, कुमारिका रूपात असते, म्हणून कुमारिका पूजन हे केले जाते. आणि हे कुमारिका पूजन करत असताना भाविकांच्या मनात आता पूजा करत असताना जर कुठली पूजा करत असताना असे आंग्याला जरी काटे आले की ती देवी त्याच्यात आली असं मानून लोक त्या भाविक सगळं शांततेत आणि पुढचं आयुष्याचं मागणी करतात. आणि आई ही बाल्यावस्थात असल्या कारणाने बाल अवस्थेतच ती एक असा चांगला आशीर्वाद देते की उर्वरित तुमचं आयुष्य सगळ्यांचं सुख संबंधीने जाओ हा त्याचा मागचा एक हेतू आहे. आणि बाल्यावस्थेत असल्यामुळे आज कुमारिकांचं पूजन केलं जात आहे. सार्वजनिक नवरात्रोत्सव निम्म्यावर होत आला असून आता यातील गरबा रास दांडियाचे रंग गडद होत चालले आहे. ठिकठिकाणी आकर्षक आणि व्यापक स्वरूपात गरबा रास दांडिया खेळवताना स्पर्धात्मक उपक्रम राबवले जात आहेत. निरनिराळ्या वयोगटातील महिला पुरुष आकर्षक वेशभूषा करून गरबा रास दांडिया खेळत आहेत. अग्रसेन पुतळ्याजवळील सार्वजनिक नवरात्रोत्सव आणि डोंगरे महाराज नगरातील पाटीदार समाजाच्या नवरात्रोत्सवाच्या ठिकाणी पदन्यास पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी असते.
गणेशोत्सवानंतर नवरात्रोत्सव देखील मोठ्या उत्साहात साजरा होतो. यंदा समाधानकारक पाऊस झाल्याच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक स्वरूपात नवरात्रोत्सव साजरा करणाऱ्या मंडळांची संख्या वाढली आहे. पहिल्या माळेपासून नवव्या माळेपर्यंत नवरात्रोत्सवातील पदन्यासाचे रंग वेगवान आणि गटत होत जातात. हिंदी चित्रपट संगीताच्या तालावर अनेकजण गरबा रास दांडियात रमतात. काही उत्साही मंडळांनी या कार्यक्रमात स्पर्धात्मक उपक्रम देखील राबवले आहेत. त्याचवेळी मंडळाच्या ठिकाणी प्रेक्षकांची संख्या देखील वाढायला लागली आहे. शहरातील मालेगाव रोडवरील अग्रेसन पुतळ्याजवळ गुजराती समाजातर्फे सामूहिक नवरात्रोत्सव साजरा होत आहे. गुजराती पद्धतीचा गरबा खेळण्याची पद्धत शहरातील अन्य नागरिकांना आकर्षित करत आहे. याशिवाय कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ असलेल्या डोंगरी महाराज नगरात कच्छ पाटीदार समाज आणि लायन्स क्लबतर्फे गरबा रास दांडियाचा स्पर्धात्मक उपक्रम सुरू आहे. याशिवाय देवपुरातील निराळ्या कॉलन्यांमध्ये सांस्कृतिक मंडळांकडून गरबा रास दांडियाचा कार्यक्रम होत आहे. दररोज सायंकाळी देवीची पूजा आणि आरती केल्यानंतर पारंपरिक वाद्यावर तसंच हिंदी चित्रपट संगीताच्या तालावर नृत्याविष्कार घडत असतात. या उपक्रमासाठी रात्री 10 वाजेपर्यंतच मर्यादा आहे. कालावधी कमी असल्यानं गरबा रास दांडियात थिरकणाऱ्या तरुणाईनं नाराजी व्यक्त केली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी धुळे शहर विधानसभा मतदारसंघातून आपण उमेदवारी करणार आहोत अशी माहिती फारुख शाह यांनी दिली. माजी उपमहापौर या नात्याने शहराची रचना, नागरिकांना अपेक्षित असलेल्या सुविधा आणि उपलब्ध करून द्यावयाच्या सुविधांविषयी मला जाण आहे, त्यामुळे या निवडणुकीत मला चांगला प्रतिसाद मिळेल असा दावा फारुख शाह यांनी केला. धुळे विधानसभा मतदारसंघात प्रमुख राजकीय पक्षांबरोबरच अन्य राजकीय पक्ष देखील उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. बहुचर्चित MIM या पक्षातर्फे धुळे शहरात माजी उपमहापौर फारुख शाह यांनी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची घोषणा प्रसारमाध्यमांच्या समोर केली. शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न घेऊन मी निवडणूक लढवणार आहे. ठिकठिकाणी प्रचारसभा आणि महापालिकेचा कामचुकारपणा अधोरेखित करीत पाणी प्रश्नाची मी अभ्यासपूर्ण मांडणी करेन. शहरातील अनेक नागरी वसाहतीत रस्ते आणि पथदिवे नाहीत. लहान लहान उद्योगांना तसंच महिला बचत गटांच्या उत्पादनांना शहरात बाजारपेठ मिळत नाही. परंतु परिस्थितीत बदल करून हे दोनही घटक समृद्ध करेन असं स्पष्टीकरण फारुख शाह यांनी दिलं. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन का नुमाइंदा मुंतखब किया गया है और मैं पतंग इस निशान के ऊपर उम्मीदवारी कर रहा हूँ. मेरे सभी धुलिया शहरवासियों से गुजारिश है कि मुझे एक मौका अपनी नुमाइंदगी करने का दो. जिस तरह से मैंने उप महापौर के कार्यकाल में विकास काम किए हैं उसी तरह से उससे भी अच्छी तरह से धुलिया शहर के विकास के लिए मैं काम करूँ. धुलिया क्षणभर विश्रांती, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त धुळे टीव्ही. फेवर कुकटॉप ही लाना वरना कहीं. फेवर कुकटॉप्स विद एंटी लीक टेक्नोलॉजी फेवर. मैडम आपने तो देखा ही होगा देश की धक धक गर्ल की चॉइस भी यही आ रहा है. ओह नाइस. आप लीजिए. आप हमें फेवर आरोही दीजिए. फेवर विद US मेड फिल्म टेक मेम्ब्रेन एंड कॉपर गार्ड टेक्नोलॉजी. मतलब साइंस प्लस ट्रेडिशन नीड्स नो इंट्रोडक्शन. फेवर. While people do cook under chimneys, the ordinary chimneys do not draw out all the smoke from a kitchen. The harmful smoke and smell that escape the overhead vent stay in the kitchen. Faber introduces a revolution in chimneys. Presenting Faber 3D Hoods with the world's only T2S2 technology that provides a three-way suction. The Tornadic Triangular Silent Suction Technology provides a 3D suction with two extra vents on the top of the chimney. So the smoke that escapes the vent gets pulled in as it rises. This is a product that will not only change the market, but also change the lives of the people for the better. It's time to cook in a healthier, smoke-free environment. It's time to cook under the Faber T2S2 chimneys. स्वयंपाकघराला प्रदूषण मुक्त करणारी चिमणीसह कुकटॉप शुद्ध व स्वच्छ पाण्यासाठी आरो वॉटर गॅस शेगडी मायक्रो ओहम रेफ्रिजरेटर्स डिश वॉशर्स फेबर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स शॉप नंबर 57 प्रबोधनकार ठाकरे संकुल झाशीराणी पुतळ्याजवळ धुळे. फोन नंबर 282 111 मोबाईल 94204 39 111. बरं झालं ना दरवर्षी थोडे थोडे पैसे सोन्यात गुंतवत राहिलो, नाहीतर आता एकदम एवढं सोनं कुठनं आणणार होतो. ए आई,
मी ते तुमचे क्लिशे दागिने नाही घालणार आहे, मोहन माळ वगैरे प्लीजच, त्यापेक्षा यावेळी कुठल्या तरी नवीन ठिकाणाहून दागिने बनवूयात. आजकाल ज्वेलरी ब्रँडचे काय वेगवेगळ्या पॉलिसी झाल्यात माहितीये, घट सुद्धा धरत नाहीत सोन्यात, फक्त आपले जुने दागिने द्यायचे आणि त्याच वजनाचे नवीन दागिने घ्यायचे. त्यात नवीन काय, आमच्या गाडगे हेच करतात गेले कित्येक वर्ष. आमच्या लग्नात सुद्धा तुझ्या आईला दोन दोन नेकलेस केले होते, एका रुपयाची घट न जाता. आणि ऐक ना, कॉन्टेम्पररी बरं का, क्लिशे नाही. पुना गाडगे आणि सन्स लिमिटेड 1832 पासून सर्वोत्कृष्ट ग्राहक धोरण. पुना गाडगे आणि सन्स, बाफना हाऊस, पारा रोड, धुळे. फोन नंबर 229-121-229-122. मेक इन इंडियाचं स्वप्न आम्ही साकारलंय. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मॉड्युलर फर्निचरची निर्मिती आपल्या धुळे शहरात. धुळे शहराच्या औद्योगिक वसाहतीत इंडवूड फर्निचर या कंपनीत आंतरराष्ट्रीय दर्जाच्या फर्निचरची निर्मिती, 8x4 फुटाच्या 900 प्लायचं उत्पादन 24 तासात करण्याची क्षमता असणाऱ्या CNC मशीन्स आता आपल्या धुळे शहरात. सर्व मशिनरी, रॉ मटेरियल आंतरराष्ट्रीय दर्जाचे. मॉड्युलर किचन, होम फर्निचर, ऑफिस फर्निचर, अगदी तुम्हाला हवं तसं. कंपनीचा 2000 चौरस फुटांचा उत्कृष्ट डिझायनिंग स्टुडिओ, सुमारे 20,000 चौरस फुटाचे शॉप फ्लोअर, सुमारे 8,000 चौरस फुटाचे अद्ययावत शोरूम, 3D व्ह्यू सह कस्टमाइज कामे केली जातात. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या CNC टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने तुमच्या फर्निचरची निर्मिती. मॉड्युलर किचन, डायनिंग टेबल, सोफा सेट, TV युनिट, ऑफिस फर्निचर, ऑफिस चेअर्स, सर्व काही एकाच ठिकाणी. वाजवी किमतीत उच्च प्रतीचं फर्निचर घ्या. संपर्क इंडोवूड फर्निचर, प्लॉट नंबर D77-78, MIDC अवधान, धुळे. मोबाईल 94230-84148, 77-670-021-48. क्षणभर विश्रांतीनंतर धुळे TV बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील अजंग शिवारात बहुचाकी ट्रकने रिक्षास धडक दिली. या विचित्र अपघातात रिक्षाचा स्फोट झाला आणि आग लागली. या आगीत अजंग येथील रहिवासी असलेल्या शांताबाई सीताराम मोरे ही महिला जळून खाक झाली. याशिवाय रिक्षा चालक आबा बदाणे यांच्यासह अन्य दोन महिला जखमी झाल्या आहेत. अग्निशामक दलाच्या बंबाने आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण या प्रयत्नात शांताबाई मोरे हिचे प्राण वाचू शकले नाही. रिक्षाचा स्फोट कशामुळे झाला या प्रश्नाचे उत्तर मात्र अनुत्तरित आहे. धुळे तालुक्यातील अजंग शिवाराजवळ आनंद उर्फ आबा शिवराम बदाणे हे बुधवारी सायंकाळी धुळ्याहून रिक्षा क्रमांक MH18M2883 गावाकडे निघाले होते. अजंग शिवारात रिक्षा येताच मागाहून पुढे येणाऱ्या बहुचाकी ट्रकशी रिक्षाला धडक बसली. ही धडक बसताच रिक्षात अचानक स्फोट झाला. रिक्षातून प्रवास करणाऱ्या 58 वर्षांच्या शांताबाई मोरे या रिक्षाच्या हँडलजवळ अडकल्या. रिक्षाने पेट घेतल्यामुळे शांताबाई मोरे यांच्या अंगावरील साडीनं पेट घेतला, त्यात त्यांचा मृत्यू झाला. रिक्षा चालक आबा बदाणे, रिक्षातून प्रवास करणाऱ्या प्रमिला बदाणे, वैशाली बदाणे या दोनही महिला काही प्रमाणात भाजल्या गेल्या आहेत. अग्निशामक दलाच्या बंबानं पाण्याचा मारा करण्याचा प्रयत्न केला, पण तोवर संपूर्ण रिक्षा जळून खाक झाली होती. रिक्षाच्या आगीत अडकलेल्या शांताबाई मोरे यांच्या शरीराचा कोळसा झाला. रिक्षासह मृतदेह वैद्यकीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आला. जखमी झालेल्या तिघांपैकी रिक्षाचालक आबा बदाणे 50% भाजले गेले आहेत. या अपघातामुळे सुरत नागपूर महामार्गावरील वाहतुकीचा काही काळ खोळंबा झाला. अपघातग्रस्त वाहनं हटवल्यानंतर सुमारे 2 तासांनी वाहतूक सुरळीत झाली. रिक्षाचा स्फोट नेमका कशामुळे झाला हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. नवरात्रोत्सवाच्या काळात धार्मिक आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण होते. या काळात देवीची उपासना करून धार्मिक उपक्रमात सहभागी झाले तर आत्मसंतुष्टी लाभते. त्यामुळे नवरात्रोत्सवाच्या काळात देवीची उपासना करतानाच आध्यात्मिक कार्यक्रमात रमायला हवं असा सूर अभियंतानगर येथे झालेल्या भजन कीर्तनाच्या कार्यक्रमात प्रकट झाला. धुळे शहरातील वाडी भोकर रोड लगत असलेल्या अभियंतानगरात ईशी परिवारानं भजन कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला. मुक्ताई भजन मंडळास 35 वर्ष पूर्ण झाले आहेत, हे देखील त्यासाठी निमित्त होतं. हा उत्सव साजरा करताना भजन कीर्तन गवळण भारूड असे कार्यक्रम घेऊन प्रेक्षकांना आनंदी करण्यात आलं. यावेळी भजनातून उपस्थितांना संदेश देण्यात आला. यावेळी काही महिलांनी पारंपरिक लोकगीतं गायली. नवविवाहिता, सासरी असलेली सासू आणि पती यांच्या गुणवैशिष्ट्यांची गुंफण गीतांमधून करत गीतं सादर करण्यात आली. स्पर्धेत एकाचा विजय आणि दुसऱ्याचा पराभव होत असतो, परंतु
खिलाडू वृत्तीने सामना खेळून आपल्या कौशल्याचं प्रदर्शन करावं, कौशल्य विकसित करीत स्वतःला आणि खेळाला उज्ज्वल करावं अशी अपेक्षा बॅडमिंटन प्रशिक्षक शर्तान चौधरी यांनी व्यक्त केली. धुळे शहरातील जिल्हा क्रीडा संकुलात आंतर महाविद्यालयीन बॅडमिंटन स्पर्धांना सुरुवात झाली. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या धुळे विभागातील महाविद्यालयांसाठी आंतर महाविद्यालयीन बॅडमिंटन स्पर्धा झाल्या. वाडीभोकर रोडवरील जिल्हा क्रीडा संकुलात असलेल्या बंदिस्त क्रीडा संकुलात बॅडमिंटन स्पर्धांचा शुभारंभ झाला. या स्पर्धेत पुरुष आणि महिला गटांचे प्रत्येकी 10 संघ सहभागी झाले होते. स्पर्धेचे उद्घाटन प्राध्यापक ए बी पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्राचार्य डी आर अहिरराव, बॅडमिंटन प्रशिक्षक शर्तान चौधरी उपस्थित होते. याप्रसंगी प्रशिक्षक चौधरी म्हणाले की स्पर्धेत एक खेळाडू विजयी होतो तर दुसरा पराभूत होतो. खिलाडू वृत्तीने स्पर्धा खेळावी, खेळाची कौशल्य दाखवत खेळ उंचवावा. यानंतर विभागीय बॅडमिंटन स्पर्धा 25 ऑक्टोबरला जळगाव येथे होणार आहे. या स्पर्धेत देखील यश मिळवून विद्यापीठ संघात स्थान मिळवणारच असं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून खेळ खेळा असं आवाहन चौधरी यांनी केलं. आज दिनांक 3 ऑक्टोबर 2019 रोजी आंतर महाविद्यालयीन बॅडमिंटन पुरुष महिला स्पर्धेचे आयोजन प्राध्यापक ए बी पाटील कला व वाणिज्य विज्ञान महाविद्यालय धुळे यांच्यातर्फे करण्यात आलं असून या स्पर्धेमध्ये 10 पुरुष गटामध्ये 10 संघ व महिला गटामध्ये 10 संघ एकूण 20 संघांनी सहभागी होणार आहेत. या स्पर्धेतील सर्व विजेते खेळाडू हे आंतरविभागीय बॅडमिंटन स्पर्धा दिनांक 25 ऑक्टोबर रोजी जळगाव येथे होणाऱ्या स्पर्धेत सहभागी होणार असून आणि तापमान धुळे शहरासह जिल्ह्यात गुरुवारी कमाल तापमान 35 तर किमान तापमान 20.6° सेल्सिअस होतं. हवेतील आर्द्रतेचं प्रमाण सकाळी 87 तर दुपारी 55% होतं. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. या बातमीपत्राचे प्रायोजक होते सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक, नीतीराज इंजिनियर्स, श्रीराम अप्लायन्सेस, पॅनासॉनिक प्रीमियम पार्टनर, अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर, पी एन गाडगिळ अँड सन्स, फेबर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, इंडो वुड फर्निचर, एमआयडीसी अवधान धुळे. विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा एक दिवस शिल्लक असताना गुरुवारी 5 मतदारसंघात 15 इच्छुकांचे अर्ज दाखल, प्रबळांकडून शक्ती प्रदर्शन. मतदान प्रक्रिया निर्विघ्न आणि निरपेक्षपणे पार पाडण्याबाबत कार्यशाळेत निवडणूक निर्णय अधिकारी भीमराज दराडे यांचं मार्गदर्शन. नवरात्रोत्सवाला निम्म्यावर सार्वजनिक मंडळाच्या गरबा राज दांडियाचे रंग होत आहे गडद. अग्रसेन पुतळा, डोंगरे महाराज नगर परिसरात प्रेक्षकांची गर्दी. सुरत नागपूर महामार्गावर अजंग शिवारात रिक्षाला बहुचाकी ट्रकची धडक, रिक्षाने पेट घेतला, प्रवासी महिलेच्या शरीराचा झाला कोळसा. आणि जिल्हा क्रीडा संकुलात धुळे विभागाच्या आंतर महाविद्यालयीन बॅडमिंटन स्पर्धेला सुरुवात, कौशल्य विकसित करून दर्जेदार खेळ प्रदर्शित करण्याचे आवाहन. आणि याबरोबरच धुळे टीव्हीचं आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया बातमीपत्राच्या पुढील प्रसारणात. रोज वेगळी बातमी हवी तर पाहत राहा धुळे टीव्ही. नमस्कार. पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर.